नमस्कार. मी डॉक्टर दीपक सूर्यवंशी, बालरोग तज्ज्ञ, औरंगाबाद, महाराष्ट्र. आज आपण बाळांच्या आजाराविषयी, या दिवसातील काही आजाराविषयी आपण माहिती घेऊया. प्रथमतः या दिवसामध्ये सध्या सर्दी खोकल्याचे बालरुग्ण खूप प्रमाणात दिसतात आणि दिसण्यास सुरुवात झालेली आहे. हा जो आजार आहे हा साधारण 90% हा विषाणूमुळे होतो आणि 10% जीवाणूमुळे होतो. हे आजार वातावरणातील बदल, संपर्कातील कोणती व्यक्ती, जसे की घरचं कोणी आजार असेल, शेजारी असेल, ट्यूशन, शाळा किंवा आपला प्रवास झाला असेल त्यामधून होतो. या दिवसामध्ये साधारण प्रत्येक मूल 15 ते 20 दिवसानंतर आजारी पडताना दिसत आहे. थोडंसं आपण बघायला गेलं, आपण जर थोडीशी काळजी घेतली तर हे आजार कमी होण्यास आपल्याला मदत होते. जर साधारण सर्दी असेल तर दवाखान्यात येण्याची गरज शक्यतोवर नसते, पण सर्दीसोबत ताप असेल, खोकला असेल तर दाखवण्यास यावं. यामध्ये उपचाराच्या 2 पद्धती असतात, जे की एक घरगुती उपचार म्हणतो. घरगुती उपचारामध्ये बाळाला शेकणे, वेणी शेकणे, बाम लावणे, त्याच्यानंतर बाहेरची तळलेली तुपकट, कारण बेकरी प्रोडक्ट्स ह्या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून बाळांना हे आजार वाढणार नाही. आणि बाकी त्याच्यानंतर दवाखान्यातील, जसे की आपल्या तब्येतीनुसार आपण औषध गोळ्या देतो ते. काही बाळांना आपल्याला तत्काळ दवाखान्यात दाखवावं लागतं, जसे की काही बाळांना आपण औषध गोळ्या देतो, त्याचा असर झाला नसेल, बाळाला दम लागत असेल, बाळ सुस्त होत असेल, दूध पीत नसेल, हातपाय निळसर पडत असतील किंवा झटके येत असतील, अशा बाळाला आपण तत्काळ दवाखान्यात घेऊन यावं लागेल. बरं, आता हे आजार टाळण्यासाठी काय करावे? टाळण्यासाठी 2-3 गोष्टी आहेत. एक, घरचा आहार संतुलित असला पाहिजे. सगळं जे आपण ताटामध्ये घेऊन खातो, व्हेज असो, नॉनव्हेज असो, फळं असो, फ्रूट्स असो, सगळं आपण बाळाला दिलं गेलं पाहिजे न चुकता, आणि बाहेरच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. हे एक झालं. दुसरं, जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीपासून आपल्या बाळाला दूर ठेवायला हवं, जेणेकरून आपलं बाळ आजारी पडणार नाही. तिसरी गोष्ट, आपलं बाळ जर आजारी असेल तर त्याला इतर बाळाच्या संपर्कात न येण्यासाठी काय काय करता येईल ह्या उपाययोजना केल्या पाहिजेत, म्हणजे ह्या आजाराचा प्रसार होणार नाही. आणि चौथं आणि महत्त्वाचं आहे, जे की आपण कमी करतो, जसं की आता हे आपण हे म्हणतो की फ्लू आहेत, ह्या फ्लूला एक लसीकरण असतं, जे लसीकरण आपल्याला प्रत्येक वर्षी घेणं गरजेचं आहे, जे की आपण शक्यतोवर मे किंवा जूनमध्ये, म्हणजे शाळा सुरू होण्याच्या अगोदर देतो, आणि ह्याचा उपयोग आपल्याला 1 वर्षापर्यंत होतो. पुरेपूर ह्याच्यामधनं आपल्याला 100% प्रोटेक्शन तर मिळणार नाही, 50 ते 60% प्रोटेक्शन मिळतं, आणि सिव्हिअर आजार, ज्याला अति त्रास म्हणतो, त्याच्यापासून बाळाचा बचाव आपण करू शकतो. एवढं करा जेणेकरून बाळाला त्रास कमी होईल, एका बाळाकडून दुसऱ्याला त्रास होणार नाही, आणि नेहमी बाळ बिमार पडणार नाही. धन्यवाद.